जळगाव शहर मतदारसंघाचे राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार अभिषेक पाटील यांनी आज आदर्श नगर भागात आपला प्रचार केला आहे। यावेळी मतदारांशी असलेल्या समस्या जाणून घेत सेवेची संधी मिळाल्यास संधीचे सोने करेल असे आश्वासन अभिषेक पाटील यांनी दिले आहे। आज आदर्श नगर भागामध्ये जोरदार प्रचार सुरू केला असून संपूर्ण शहरात ते पायी फिरून लोकांच्या अडीअडचणी जाणून घेत आहे। त्यांचे नागरिकांकडून ठिकठिकाणी स्वागत करण्यात येत असून त्यांना चांगला प्रतिसाद लाभत आहे। शहराच्या विविध भागांमध्ये फिरून ते मतदारांच्या समस्या जाणून घेत आहेत, तसेच त्यांचे निवारण करण्याचे आश्वासनही यावेळी अभिषेक पाटील यांनी दिले। यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस व महाआघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती। भाग्य आज खुल जाए, अभिषेक आए हमारे घर के भाग्य आज खुल जाए, अभिषेक आए। हम घर को फूलों से सजाऊंगी, हम घर को फूलों से सजाऊंगी, माला गुलाब और फूलों की पहनाऊंगी, मेरे भाग्य आज खुल जाएंगे। अज्जू आए हैं, जयू आए हैं, अभिषेक आए हैं। आज आम्ही समतानगरपासून सुरुवात केली आहे। आदर्श नगरचा परिसर, मोहाडी रोड, आता डीमार्टपासून गणपतीनगर परिसराचा हा पूर्ण भाग झाला आहे। आज सामान्य लोकांमध्ये खूप उत्साह वाढलेला आहे। लोक ज्या सतत प्रस्ताप येताना जे कंटाळलेले आहेत, लोकांना नवीन चेहरा, लोक सांगतात की आज आम्हाला नवीन चेहरा हवा आहे, त्या हिशोबाने खूप आम्हाला रिस्पॉन्स मिळतो आहे। आणि मुख्यतः आदर्शनगरमध्ये सिंधी समाजात जास्त रिस्पॉन्स मिळतो आहे, हे आम्हाला मान्य करावं लागेल। वरतून आता प्रचाराचे धामधूम चालूच आहे, तर बघू 21 तारखेपर्यंत। ते तर आहे 2014 पासून जे दिलेले आश्वासन एकही पूर्ण झालेले तर नाहीच आहे। आता जनतेनेही त्यांना ओळखलेलं आहे, जनता त्यांची नक्कीच जागा दाखवणार आहे। आम्ही आमच्याकडे जे येत आहेत काही अडचणी घेऊन आमच्या परीने आता त्या अडचणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे। आम्हाला खूपच चांगला प्रतिसाद मिळतोय आणि जिथे जातोय तिथे सांगताय की आम्हाला 5 वर्षामध्ये आमची खूपच नाराजी झालेली आहे। 5 वर्षात आत्ताच्या आमदाराने जितके आश्वासनं दिलेले त्याच्यातून एक पण आश्वासन पाळलेलं नाही आहे आणि आता नवीन रक्ताला म्हणजे नवीन। Hello guys, please like, comment and subscribe our channel.